नमस्कार. पीएमसी मराठीवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा पत्रीजींचा आणखीन एक संदेश घेऊन आलेलो आहोत. पत्रीजींच्या आजच्या संदेशाचं नाव आहे शिकणे आणि शिकविणे. सर्व पिरामिड मास्टर्सला प्रणाम. दररोज आपण प्रत्येक वेळी काहीतरी शिकत असतो. आपल्याला शिकत राहिले पाहिजे. शिकण्यास किंवा जाणून घेण्यास काही अंतच नाही, तसेच प्रारंभ देखील नाही. प्रत्येकाने आपण शिकलेल्या गोष्टी इतरांना शिकविणे आवश्यक आहे, किंबहुना शिकवतच राहिले पाहिजे. काही लोकांना वाटते की मी अद्याप काहीही शिकलेलो नाही, तर मी इतरांना कसे काय शिकवू. परंतु असे अजिबात नाही की तुम्ही सर्व काही शिकल्यानंतरच शिकवू शकता. तुम्हाला जेवढे येते तेवढे तरी शिकवा. शिकणे व शिकवणे एकत्रच होत असते. तुम्ही ध्यान शिकत असाल, तसेच इतरही काही शिकत असाल, तर सर्व इतरांना शिकवतच राहिले पाहिजे. हेच खरे जगणे आहे. शिकणे शिकविणे हेच खरे शिकणे आहे. शिकणे जशी महान गोष्ट आहे, तसेच शिकवणे ही सुद्धा महान गोष्ट आहे. जीवन पैसे कमवणे, नाव व प्रसिद्धी मिळवणे हे नसून जीवनाचे ध्येय काय आहे हे जाणून घ्या. शिकणे आणि शिकवणे हेच जीवनाचे खरे लक्ष आहे. तुम्ही शिकवणार नसाल तर शिकण्यास काय अर्थ आहे. ज्या प्रकारे आपल्याला आजूबाजूच्या लोकांकडून शिकून फायदा झाला आहे, तसाच त्यांनाही लाभ प्रदान करणे आवश्यक आहे. त्यामुळे लोकांनाही फायदा होण्यासाठी आपण त्यांना शिकवले पाहिजे. जगात असेही व्यक्ती आहे की जे स्वतःही काही शिकत नाहीत, तसेच माहीत असलेले दुसऱ्यांनाही शिकवत नाहीत. आपण नेहमी शिकण्यास तसेच शिकवण्यास तयार असणे आवश्यक आहे. जर कोणी म्हणेल की नाही, मी तयार नाही, मी इतरांना शिकवू शकत नाही, तर मग तुम्ही कधी शिकवू शकणार नाहीत. पिरामिड मास्टर्स नेहमीच आनंदी असतात, कारण ते नेहमी शिकवत असतात. आपल्याला माहीत असलेले आपण जेव्हा दुसऱ्यांना शिकवतो आणि ते जेव्हा सांगतात की मला याचा फायदा झाला, तेव्हा आपल्याला शिकवण्याचे महत्त्व समजेल. लक्षात घ्या, जीवन म्हणजे शिकणे आणि शिकवणे आहे, बाकी काहीच नाही. शिकवण्यासाठी विषयात तुम्हाला पारंगत असण्याची गरज नाही. तुम्हाला जेवढे येते तेवढे आढेवेढे न घेता शिकवा. मी जशी बुद्धाची कॉपी केली आणि इतर सर्वांनी माझी कॉपी केली आणि सर्वजण पिरामिड मास्टर्स झाले, असे अनुकरण करून शिका आणि शिकवा. एकदा मी इंग्रजीमध्ये एक पुस्तक वाचले, ख्रिस्ताचे अनुकरण. शीर्षकच सांगते की अनुकरण. ख्रिस्ताची कॉपी करा, त्याचे आयुष्य जसे आहे तसे जगा. बुद्धाला कॉपी करा, रमण महर्षींचे अनुकरण करा. मी एक उत्तम अनुकरण करणारा बनलो आहे. प्रत्येक जण अनुकरण करून महान बनत आहे. आपण कॉपी किंवा अनुकरण करतच राहिले पाहिजे. पिरामिड मास्टर्स हे कॉपी मास्टर्स आहेत, खूप चांगले कॉपी मास्टर्स, मान्यता प्राप्त कॉपी मास्टर्स. महान लोकांना कॉपी करा ही एक चांगली गोष्ट आहे. ज्याला शिकायचे आहे त्याला प्रत्येकाकडून शिकायला मिळेल, तसेच जो शिकवायला तयार आहे तो प्रत्येकाकडून शिकेल. जो शिकवतो तो प्रत्येक घटनेत शिकतो. ज्यावेळी आपण येथून वरच्या मंडळात जाऊ, त्यावेळी येथील बंगला, बँक बॅलन्स आपण सोबत घेऊन जाऊ शकतो का? तर नाही. येथे फक्त दोन गोष्टी आहेत ज्या आपण सोबत नेऊ शकतो,
आपण काय शिकलो आणि काय शिकवले। उच्च जगात फक्त तेच पाहिले जाते। अलेक्झांडर द ग्रेट सारखे काही लोक रिकाम्या हाताने उच्च जगात जातात। अलेक्झांडरने युद्धाशिवाय काही शिकले नाही आणि काहीही शिकवले नाही। मरताना मात्र तो हे समाजाला समजला म्हणून त्याने शवपेटीच्या बाहेर हात ठेवायला सांगितले की मी एवढा महान असून काहीही न घेता रिकाम्या हातांनी मरत आहे। उच्च जगात घेऊन जाण्यासाठी माझ्याजवळ काहीच नाही। तुमच्या शिकण्याची आणि शिकवण्याची भली मोठी थैली घेऊन तुम्ही हे भौतिक जग सोडायला हवे। माझ्या प्रिय मित्रांनो, सत्यमेव जयते। सत्य काय आहे तर शिकणे आणि शिकविणे। आपण बुद्धाचे स्मरण का ठेवतो? त्याने अनेक गुरूंकडून शिकले आणि हजारो लोकांना शिकवले। ख्रिस्तासाठी इतके मोठे चर्चेस का आहेत? कारण तो विपुल प्रमाणात शिकला आणि त्याने खूप लोकांना शिकवले। आपण राम कृष्ण यांची मंदिरे का बांधतो? कारण ते सर्व आपल्यासारखेच जन्मलेले होते, परंतु शिकून आणि शिकवून ते महान झाले आहेत। पिरामिड मास्टर्स देखील असेच आहेत, ते शिकत आणि शिकवत आहेत। अलेक्झांडर द ग्रेट याने मरताना लिहिले की तो भिकारी म्हणून रिक्त हाताने जात आहे। तुम्ही तुमच्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणांमध्ये जे काही शिकलात तिथूनच पुढे शिकणे तुम्ही सुरू करता जेव्हा येथे परत येता। जेव्हा तुम्ही काही शिकता तुम्ही अरिहंत बनता। जेव्हा तुम्ही शिकवणे सुरू करता तेव्हा तुम्ही बोधिसत्व बनता। आणि जेव्हा तुम्ही इतरांना शिकवण्यासाठी सर्वत्र प्रवास कराल तेव्हा तुम्ही बुद्ध व्हाल। अरिहंत म्हणजे शिकलेले, बुद्ध म्हणजे ज्याने शिकणे आणि शिकविणे यात उच्च स्थान प्राप्त केलेले आहे। त्या काळात बुद्धाने त्याच्या वयाच्या 80 वर्षापर्यंत प्रवास केला आणि इतरांना शिकविले। शेवटच्या श्वासापर्यंत तो शिकवत राहिला। तुम्ही स्वतःला प्रकाशित करा। आपो दीपो भव हा त्याने आनंदला आणि जगाला दिलेला शेवटचा संदेश होता। आपणही एक दिवस येथून जाणार आहोत। आपल्याला जे काही कौशल्य आहे ते आपण नेहमी शिकवत राहिले पाहिजे आणि हेच आपल्या जीवनाचे ध्येय बनवले पाहिजे। असे न केल्यास आपले जीवन सुगंध नसलेल्या फुलाप्रमाणे होईल। फुलाची खरी ओळख सुगंधामध्ये आहे। पिरामिड मास्टर कोण आहे? जो कायम शिकवतो, शिकतो आणि शिकवितो। ध्यानात आपल्याला शिकण्यासाठी आणि इतरांना शिकवण्यासाठी ऊर्जा मिळते। आपल्याकडे उच्च जगात जाण्यासाठी दोन थैल्या आहेत, शिकणे आणि शिकविणे, ज्यामुळे या जगात आपण बुद्ध म्हणून जाऊ, अलेक्झांडर द ग्रेट म्हणून नाही। तर असा हा पत्रीजींचा अतिशय छान संदेश होता की शिकणे आणि शिकवणे ह्या जगातून जाताना आपण केवळ दोनच गोष्टी आपल्या सोबत घेऊन जातो, ते म्हणजे आपण इथे काय शिकलो आहोत आणि आपण इतरांना इथे येथे असताना काय शिकवले आहे। तर अशा या ज्ञानाच्या पिशव्या आपल्याला सोबत घेऊन जायच्या आहेत, त्यासाठी सतत शिकत राहा आणि शिकवत राहा। पुन्हा पुढच्या संदेशासाठी परत भेटणार आहोत। तोपर्यंत जय पिरामिड जगत, जय ध्यान जगत आणि जय शाकाहार जगत। मी इंद्राणी ठाकूर तुम्हा सर्वांचा निरोप घेते। नमस्कार।